काय गो कुर्ल्याचं तू केलंस काय डेंगा आवडला तेव्हाच तो ऋतूर मासत नव्हता डेंग्यात. तू खाशीने नाव ठेव. पोट दुखत असला तर भाजी करून खायची आणि ऍसिडिटी वाल्यांना पण ती चांगली असते. मग काय काय व्हॅलिडिटी म्हणता ह्यो सांगता ऍसिडिटी तर सांगता व्हॅलिडिटी. तो बटाट्याच्या भाजीचं महत्व सांगू शकता बाकी नाही सांगू शकता. बटाट्याच्या भाजीत काय होता सांग. काय होता फुगक होता म्हणता जाडूक होता. बघा पालक अळबी विकूक देत नाही पोरांका. पैसे येतील पण अळबी विकूक देणार नाही बघा असे खाती चोरून चोरून. भारंगीच्या भाजीचं महत्व सांग. भारंगीची भाजी पावसात भेटता आणि पुढे पुढे शिस्तीत जर तुका खाल्ली तर चांगली असते. हा एवढा एवढाच महत्व काय नाही. कुड्याच्या शेंगा शेंगा कडू असतात जरा. हा पुढे ते डायबिटीस माणसांका चांगली असते भाजी कडू भाजी. म्हणजे डॉक्टर बनणार आहे पुढच्या टाइमात. काटली पण चांगली असते. पण का त्याचं ह्या का महत्व माका नाही महत्व सांग त्याचं. तू सगळा विचार तू आधी माहित आहे विचारणार पहिला माहित आहे म्हणून विचारलंय तुका ना काल्यावर पोट भरता म्हणून. अरे तू चाय घे मग हे पोट भरता सगळ्या भाज्यांनी पोटा भरत. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो आत्ता सकाळचे 8 वाजलेत आणि आपला सकाळचं काम म्हणजे डोरा लावणे. आणि आत्ता सकाळी डोरा घेऊन चाललं. तर पाऊस पण बऱ्यापैकी कमी आहे आत्ता सोयी, नाहीतर वांदेच केलं आहे पावसान. बरेचसे भुईमुग वगैरे घालूक देत नव्हतं पण घाईगडबडीत घालून झालेलो. बाकीची बारीक सारीक कामं असतात ती करूची असतात, त्यामुळे व्हिडिओ वगैरे जास्त बनवता येत नाही. दररोज तुमका व्हिडिओ येतच असतात. तर चला एखादी सकाळीच लावूया. आणि पिंक्या आणि इली 2 दिवस झालेत ते काय ढोरा अडवून ठेवलं इले पुणग्या खाई गेला खाली येतं की पुणग्याडे जाते खबर घेऊ. नंदनची खबर घेऊ जाऊ. त्या वर कर त्या का चल हळदी हळदी चल वरती. डोरा वगैरे लावून झाली आहेत आणि आता जाऊया वाईट जरा पूनमकडे. नंदनची खबर घेऊया. तर म्हणजे सकाळी सकाळी पुण्याकडे खाऊक चाललो तर खाऊक नाही चाललं आहे. नाही तर बऱ्याच जणांचा असता बाबलो सकाळी आता उघडूक येतलो बोलता म्हणजे. तर तसं काय नाही, आमची भांडणं अशी होतच असतात पण ती आमची मनावर घेऊ नको तुम्ही जास्त. वाटे काढलं की भाजीचे. तर मित्रांनो आज नंदनच्या शाळेत भाजीचा कार्यक्रम आहे. भाजी विकण्याचा कार्यक्रम हा होय की नाही. काय बाबा काय लिहतात सो हे असं लिहून न्यायचा ऐकूया. अरे त्याचं महत्त्व सांगायचा ना. आता काय सांगणार, प्रॅक्टिस केलंस की नाही. कसली भाजी आहे दाखव आधी माका सांग. भारंगी ही कसली बारंगीची, ही एकावळ्याची पानं आणि कुरडूची शेंगे, ह्याची शेंगे कुड्याची टाळकुळ एवढी आणि काटली ती भागली होय ना. एवढेच झाले. गौरवने मोप नेलं ना काय नाही का. 13 आळू चवळीचा वण मग अळंबी नेल्यानं. पुण्या बघूया काय करतात सकाळी सकाळीच. तर इकडे सारवण्याचा कार्यक्रम चालू आहे वाटतं. वा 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 बायो सारवता गौरव सकाळीच म्हणा. का म्हणतेस चहा घे. बरेच दिवसांनी आलो आहे. लोक म्हणते खाऊ किलो हा. तर आज भाजी विकण्याचा कार्यक्रम तुम्हाला शाळेत जाणार आहात की नाही.
मी नाही जात तर. हा बरी आहे. मला खाली जाऊचं पूनम meeting. सारं इला होता. तुझी मिटिंगच असतात बघावे तेव्हा कुठे आज कुठे तर इकडे हो. मिटिंगला 11 वाजता येणार आहे का इच्छा? होय म्हणून सांग. होय. नाही बीजी आहे म्हणून सांग काय गो हा. तो कुर्ल्याचं तू केलंस काय डेंगा आवडला तेव्हाच तो भुतूर मासत नव्हता डेंग्यात तू खाशीने नाव ठेव. डेंगू पकडलं का पुष्पा खायची? सकाळी सकाळी भाजी कोणासाठी करतो एवढीशी आहे की नंदन का पण पुराची ना नंदन गती डबल ढाकान कोणी काढले? डबल येतात घरातली कमी कर या कर गॅस फुल कर म्हणजे करपा बघ बघ दाबली का छे कुर्ल्याचं डेंगू शिजलो नव्हतो जरा पाया ठेव पाणी ठेव डाकण्यावर तू कधी करतो पुष्पे ह्या डाकान ठेव त्याच्यावर पाणी ठेव गो पाणी घाल त्याच्यात जरासा वत थांबियो बर पुष्पा बटाट्याची भाजी करता सकाळी सकाळी नंदनसाठी याची बटाटी घालची असते तर पातळ कापायची आणि टोपात नाही घालायची त्याला लंगडेच घाल लंगडे. डसतात ह्याच्या मला खाली तुका सांग किती लंगडी आणून दे सांगा नको हा ठेव पाणी चमचो काढ पुष्पाक पाठवा पालक म्हणून आज शाळेत ह्या भाजीची ओळख मग मी पुढचा मग नंदनचं सांगताय सगळ्या शाळेत नंदन तयारीतच जाईत मग अरे पाडे नको या भाजीचा तुझं ह्या घेऊ केलं हा तर हा सुरुवात एका आवळ्याचं पान एकच पान असतं एका दुसरं पान धरत नाही एवढाच शिकवल्याने आणखी काय हां कुल्याचे शेंगे पोट दुखत असला तर वाटुकत असलं तर खायची पोट दुखत उजळून खायचे पोट दुखत थांब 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 गो पोट दुखत असला तर भाजी करून खायची आणि ऍसिडिटी वाल्यांना पण ती चांगली असते मग काय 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 यांनी त्याच्या त्या व्हॅलिडिटी म्हणता जो सांगता ऍसिडिटी तर सांगता व्हॅलिडिटी तू काय सांगता व्हॅलिडिटी मारायची ना व्हॅलिडिटी डायबिटीस म्हटलं इथे काय नाही. मग त्याने ऍसिडिटी ऐकलंय हा पुढे भारंगीची भाजी कडू असतात ती खाऊक चांगली लागतात असा हा पुढे ती वातासाठी खातात म्हणून वातासाठी खातात एवढा आणि पुढे काय भाजींचं महत्व सांगायचा भाजी घेऊन नुसते जाऊचे नाही हं. घेणार कोण आपण पालक असणार घराकडे पालक ना बाबा मी पैसे घेऊन नाही जाणार आहे माझा गुगल पे नंदनकडे बघून ए, 10 रुपये घेऊन टाकी सासू. काढली मी नेन पण गुगल पे पैसे देतो हैसूनच मी हैसूनच नाही ते मी पुन्हा आणून देते तुका आशा पा. अरे मी तू काय केलं तू का नाही गेलोय केलं? 30 रुपयाची एकच चवळीचं वाटो घेतला अरे भाजी आमच्या घराकडे मोफत मग ती कशा घेणार माका घेऊची आमच्याकडे चवळी. कमी संपतात लगेच पुष्पा विचारू या महत्व पुष्पा त्याचा आज या ना आवशिंग काही विचारणारच मग काय करतो औषधी का नव्हतं हा ग आवशिंग का विचारलं नाही तर मीठ घातलेलं मुलांक मग काय का हे डबो देऊचा डबन आहे खाऊची असं. खाऊसाठी ही भाजी तो बटाट्याच्या भाजीचं महत्व सांगू शकता बाकी नाही सांगू शकता बटाट्याच्या भाजीत काय होता सांग काय होता फुगत होता म्हणता जाडूक होता काय रे काय गो तू सांग बारंगीच्या भाजीचं महत्व सांग होय लोक माझं भात वाळूच होतं. आधी माका सांग उठ आहे मग त्याकडे कपडे शिजा. धुताना तकडे येऊ खय येऊ हेचा भांगला चाय पण विचारित नाही म्हणजे विचार करता पिंच्या वेळेला वाट बघून बघून हैराण झाला वाजून माका ना 2 फुला काढून पिंच्या ते चिबडाचे येतात ना ते 2 काजीच्या मुळा येऊ काय अळंबी न्यायची ती अळंबीची भाजी करत काय शाना काय सांग ना अरे लगेच 100 रुपये वाटो लावायचो होतो मग ते आंब्याचे महत्व काय सांगणार तुम्ही हा ती सांगायचं आपण मच्छी सारखी लागतात म्हणून आवडीने खातात काय रे अळिंबींचं महत्व सांग बघा पालक अळबी विकूक देत नाही पोरांका पैसे येतील पण अळबी विकूक देणार नाही बघा असे खाती चोरून चोरून पिंक्या ये हा आणि पिंक्या जाऊचा घराकडे हिला 4 दिवस झाले न तुझ्या चैतन्यानं काय सांगलंय महत्व मका जरा ऐकायचा
माझ्या जिला तेव्हा सांगायचा लागला म्हणजे तो अरे तो दुसऱ्या इसरा पटापटा सांगला तो. चल मग जाऊया घरात. हे कोण चाय पण नाही चरीत काय नाही तर पुष्पा घ्यायला चल. गो बाबा धी जवान करूचा मोठा बाबा बाई आहे ती हो. तुमच्यासारख्या कामा किती होत्या का? भूक नाही गो. धूक नाही धांदल बघितली त्याची. देव कुत्ता काय होय गो. मग महत्व सांगलंच नाही तर भाजींचं. हा गो खयच्या भाजींचा तू पण शाळेत विचारणार तू. माका नाही तू शिकवणार तू म्हणाला. माका सांगितलं पुष्पाताईला घेऊन या शाळेत. चल गो पिंके तर काय आ करून बघत. चल चाय नको. चल लाव हे लाल भाजी द्यावा गो नंदनकडे काढून. ह्याचा काय तर होईतच नाही. भाताक काय एकही थेंब पाणी येत नाही की का? पिंक्या पुष्पाचा डान्स बघलं हो पिंके टाकलाय उपडे करून. पिंक्याक मला चाय आत्ता विचारता चाय मला नको चाय नको तुझा. नशाक नको. मला आदित्य का कामाक लावला येईल कांदो कापू. भारंगीच्या भाजीचं महत्व सांग. भरंगीची भाजी पावसात भेटता. आणि पुढे पुढे शिस्तीत जर तुका खाल्ली तर चांगली असते. हा एवढाच हा एवढाच महत्व काय नाही. कुड्याच्या शेंगा कुड्याच्या शेंगा कडू असतात जरा. हा पुढे ते डायबिटीस माणसांका चांगली असते भाजी कडू भाजी. म्हणजे डॉक्टर बनणार पुढच्या टायमात. हा मग शाळेत गेलं तर डॉक्टर बनलं असते एवढे. डायबिटीस वाल्या सगळ्यांना चांगली असतात. जास्त करून डायबिटीस होणार. हो आणि कोरडूची भाजी तिचा महत्व तिचा माका नाही. मेन कोरडूची भाजी आहे. कुरडूची भाजी रक्त त्यांनी पातळ होता. हो मोठं डॉक्टर आहे सगळ्यात. मग पलटा वाटता काय. मग अळंबीची भाजी कशाक दिला असणार? अळमीची भाजी ती असते ते खराब असते. काय आणि ती शेवळ असतात ते का जास्त खाता नाही. खाता नाही मग तुम्ही दररोज खातास. चाय जास्त बोलतोस त्यामुळे. आणि भागल्यांचा काटली काटली पण चांगली असते. पण का त्याचं ह्या का महत्व माका नाही माहिती. महत्व सांग त्याचं. तू सगळा विचार तुका आधी माहित आहे. विचारणार पहिला माहित माहित आहे म्हणूनच विचारलंय तुका. त्याने डायबिटीस होईत ना ती चांगली असतात. सांग ना खाल्यावर पोट भरता म्हणून. अरे तू चाय घे मग पोट भरता. सगळ्या भाज्यांनी पोटा भरत. ह्याची पानं द्यायची पळसाची. या काळ्याच्या पाण्याने काय होतं तर सांगा पाहिजे. ता सांग ना एका वेळच्या पानाची भजी खायची कुरकुरीत लागतात. नंदनची आई छान बनवते. अगो त्याने काय करू काय होतं माहितीये भाजी एक अशीच हिरवी जुडी पुष्पा माका जाऊ दे आणि बनवली आई ती. सगळे बोलतात. म्हणजे कोण कशी बनवता ह्या पण कळाक नको. कशी बनवायची असता ती मग ह्या कोण सांग ना. मग काही बनू तर सांगायचं आता. मग पालकांका सांगा कवे रेसिपी नाही ते बनवची. पूनमताईची रेसिपी हवी होती एक. पिंकीताई आमच्या अळंबीची रेसिपी बनवते आता फटाफट. झाली तयारी. गौरव सकाळी 5 वाजता उठल्यापासून भाजींची ओळख लिहून बिहून झाले. टप घेऊन गेलो मोठो. फटाफट बनव प्रोसेस पटाकन 2 मिनिटाचा व्हिडिओ. तर मित्रांनो आज बऱ्याच दिवसांनी आपली पिंकीताई आलेली आहे. तिला वेळच नसतो. ती बिझी असते तिकडे वळवण्यात. त्यामुळे तिला वेळ नसतो. यावर्षी ती शेती बितीत आली नाहीये. काय तेल टाकून लगेच लसूण तापला पण दिसताना तर आपल्याला लाल लसूण झाली ती. बाई पुष्पा चमचो दे. तर मित्रांनो अळंबीची रेसिपी आपल्या मालवणी रायता या चॅनलवर बघा. पूनमताईने केली आहे अळंबीची भाजी. त्या दगून मारणारा. बघा हो कढीपत्ता चालीवर काय घातलं लसूण कढीपत्ता आणि लगेच कांदो. पुष्पाक शिकवतोस की? पुष्पा काय करता माहितीये नंदनपुरती आणि आपणापुरती भाजी बरोबर बनवतात. आयडियाशीर आता बघा जाताना नंदन काय आधी किती चमचो घालूचो अगो.
मग जाऊ आपण वाढ. हा मसाला तिखट टाकू फेकून मारशी नाही तर भाऊची सांगतं. चल चल घी भाकरी. मस्तपैकी झणझणीत बनव आणि पिंक्या माका भाकरे घेऊन जातो. अर्धीच भाकरी. कळला अगदी घी ना. दो भाकरी घेऊन चल. तरी बघा झटपट रेसिपी केली. पुष्पा एका 2 तास जाणार होतो. चुलीर करते. घ्यायच्या चुली. कशा गॅसवर तुला जमत नाही पटापट. हे बघा अळंबी लगेच म्हणजे चिखल्याची करूची नाही हा अशीच करूची हा. म्हणजे आपण माशाचा सार कसा बनवता तसा ना. ही वाचक्या वाटपाची वाटपप नाही आहे याच्यातनं. कांदो घालून पिंक्या शिकवता पुष्पक रेसिपी अळंब्याची. नवीन रेसिपी आहे ही झटपट रेसिपी हा. बघा तुम्ही पण करू शकता. मागच्या वेळी कसली दाखवलेली आहे ही आपली आम्ही ह्या चॅनलवर दाखवणार आहोत कारण तयारीच भारी केलेली होती. आता किती वेळ शिजत ठेवणार. 10-15 मिनिटं. मग झाली मग पिंकी आपण डिशभर घेऊन चल खाऊ भाकरे बरं वाका. पुष्पक दुपारी नाही उडी तरी झालं. कोकम याच्यात काय ना घालूचा. घालूचा अजून. वा मसाला टाक पिंके जरासो टाक. तिखट नाही. चल फोन येतो. काय गं? मीठ टाका मेन विषय टाकलाच होत ना. देव दिलेला नाही पुढे. पप्पा घालून झालं कपडे. कोकमा किती 2च टाकला. अरे हे बघा झटपट रेसिपी आहे अळंबीची. एका वाटाप काढूक नको काय करूक नको काय नको म्हणून पुष्पान आपली आयडियाशीर जराशी असली तर शॉर्टकटमध्ये अशीच करेल. शॉर्टकट मी अशीच करते. शॉर्टकट नाही डब्यातनं दी वायची आंब्याची पाठवून. आंबाचीच अशी बरी. पुष्पा मी थोडा दूध घातलेला आहे लागला नाही तर खारट होईल. असं तर घालून चवीसाठी माझ्याकडे पाठव. बाबलं मी चौक बरोबर मीठ सांगतोय तुका किती होईल किती नाही. चला अशा प्रकारे अळंबीची भाजी झालेली आहे. का बस सुटल्या पाणी पाणी नको नाही घालू. तर काय पाणी घालता आणि काय करता वर्तमान काळ आणि भूतकाळ. आज तू जाणार असलंस तर मी येणार. हां पहिला सांग माका काय त्या हो शाळेत मी नाही येत. कसे महत्व तुका कळासाठी एवढी शाळेत या ठेवलेली या. पिंके तुझ्याकडे भाजी मिळत नाही हे घेऊन जा इकत. आता तुका सांगतोय जाताना हे सगळे म्हणजे खपून घेऊन जा. काय बघ पुणग्याची आयडिया म्हणजे बाका एवढीच पान आणला. त्याची एका वेळेची तू त्याची काय शाळेत जा पाना घे आणि जा. पैसे माझ्याकडे दे. नका नको. माझे बैल चुकती यांच्या नादात काहीतरी जातील. पिंक्या काय ती अळी बिळी काय ती घेऊन जा तुका. नको माझ्याकडे वापर. चल पिंके मी आता डोरा बघतोय तू चल पुढे लाग. येऊ मग. तर आज शाळेत आपल्या मराठी शाळेत आज रानभाजीचो ह्या कार्यक्रम रानभाजी विकणे आणि मुलांका त्याची ओळख करून सांगणे हे आज कार्यक्रम हा शाळेत. तर चला बघूया वेळ मिळालो तर जाऊया. तर आत्ता चला घरात जाऊया. काकडी पण चांगली असते. पण काय त्याचं ह्या काय महत्व माका नाही माहिती. महत्व सांग त्याचं. तू सगळा विचार तुका आधी माहित आहे विचारणार पहिला माहित. माहित आहे म्हणूनच विचारलंय तुका ना काल्यावर पोट भरता म्हणून. अरे तू चाय घी मग हे पोट भरता. सगळ्या भाज्यांनी पोटा भरत.